दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार उच्च शिक्षित सौ मृणालिनी राजे सुशांत पाटील यांनी मतदारसंघातील सर्वच गावात प्रचार यंत्रणा गतिमान केली आहे। मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय। मतदारसंघातील गावागावात घराघरात सौ मृणालिनी राजे पाटील आणि युवा नेते सुशांत पाटील तसेच टाकळी पंचायत समितीचे उमेदवार हरीश पाटील तसेच दत्तवाड पंचायत समितीचे उमेदवार बाबूराव पवार यांनी मतदारांच्या गाठीभेटीचा जोर वाढवलाय। गावोगावी मतदारांच्या भेटी घेत प्रत्येक गावातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या जात असून आपली भूमिका व विकासाची दृष्टी मतदारांपुढे मांडली जाते। त्यामुळे मतदारसंघात भाजपच्या उमेदवार सौ मृणालिनी राजे पाटील यांची लोकप्रियता वाढत चालली असून मतदारसंघात मृणालिनी राजे पाटील यांची विजयाकडे वाटचाल सुरू असल्याने मतदारसंघात भाजपचा झेंडा फडकणार असं बोललं जात आहे। मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रनमली।